प्रत्येकाचं स्वप्न असतं की आपलं स्वतःचं घर असावं आणि घर घ्यायचं म्हटलं की लोन घेणं हे आलंच. पण मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का, जेव्हा आपण लोन घेतो त्यावेळी जी EMI ची रक्कम आपण परत करत असतो बँकेला, तर ती भरता भरता जेव्हा शेवटचा हप्ता आपण भरतो तेव्हा आपण बँकेला आपल्या प्रिन्सिपल अमाऊंटपेक्षा दुप्पट किंवा तिप्पट रक्कम परत करत असतो. म्हणजेच जर आपण 10 लाखाचं लोन काढलं तर आपण बँकेला कदाचित 25 ते 30 लाख रुपये परत करत असतो. तर हा सौदा आपल्याला खरंच जर आपण विचार केला तर महागात पडत असतो. पण इंडियन सोसायटीमध्ये स्वतःचं घर असणं हे याला खूप महत्त्व दिलं जातं आणि त्यामुळे लोक लोन काढून का होईना घर हे घेतच असतात. रेंटवर राहणं लोकांना आवडत नाही. पण मित्रांनो, असा एक मार्ग आहे की त्या मार्गाने आपण जर गेलो तर बँकेतून लोन काढून सुद्धा आपण 0% व्याज भरत असतो. तर म्युच्युअल फंडच्या मदतीने आपण असं करू शकतो. आपण एक लोन घेऊन 0% व्याज दराने ते भरू शकतो आणि कदाचित निगेटिव्ह व्याज दर म्हणजेच आपण स्वतःचा फायदा सुद्धा करून घेऊ शकतो. तर यासाठीच मी एक केस स्टडी बनवली आहे मित्रांनो. तर एक एक्झाम्पल घ्या की मला 30 लाख रुपयाचं घर घ्यायचं आहे आणि 5 लाख रुपये माझ्याकडे अवेलेबल आहे. तर मी काय करतो, 25 लाख रुपयाचं लोन घेण्यासाठी बँकेत जातो आणि त्यासाठी मग पुढे काय काय करतो ते आपण आपल्या केस स्टडीमध्ये बघूयात. तर मला 30 लाख रुपयाचं घर घ्यायचं आहे आणि त्यासाठी मी 25 लाख रुपयाचं लोन काढणार आहे आणि 5 लाख रुपये माझ्याकडे अवेलेबल आहे. तर 25 लाख रुपयाच्या लोनला मला महिन्याला किती EMI लागतो हे विचारपूस करण्यासाठी मी बँकेमध्ये जातो आणि बँकेच्या मॅनेजरला भेटतो. तर ज्यावेळी मी त्याला विचारतो की 25 लाख रुपयाचं मला लोन काढायचं आहे आणि त्यासाठी मला किती EMI लागेल, तर तो मला सांगतो की बँकेमध्ये आपल्याला 11% व्याजदर आहे आणि जर तुम्ही 25 वर्षाची टर्म घेतली तर तुम्हाला जो EMI लागेल तो आहे 24,502 रुपये, म्हणजे 24,500 रुपये आपल्याला 25 लाखाच्या लोनसाठी 25 वर्षाच्या टर्ममध्ये EMI लागणार आहे. तर आपण बघू शकतो की प्रिन्सिपल अमाऊंट जो आपला आहे 25 लाख, ज्याच्यावर आपण लोन काढतो आहे, आणि इंटरेस्ट जे आपल्याला 25 वर्षानंतरपर्यंत पे करावं लागणार आहे ते आहे 48,50,000 रुपये. म्हणजेच आपल्याला जवळजवळ डबल रक्कम ही 25 वर्षात पे करावी लागणार आहे. जर आपण ग्राफिकली बघितलं तर 34% आपली प्रिन्सिपल अमाऊंट आहे आणि 66% जवळजवळ आपली जी इंटरेस्ट आहे, जे आपण पे करतो आहे ते आहे. तर अशा प्रकारे जर आपण बघितलं की निगेटिव्ह कंपाऊंडिंग आहे ती ज्यावेळी आपल्याला जाते, म्हणजेच ज्यावेळी आपल्याला व्याज भरावं लागतं आणि जास्ती कालावधीसाठी भरावं लागतं, तर आपल्याला ही खूप मोठी रक्कम, जवळजवळ डबल रक्कम ही पे करावी लागत असते आपल्या प्रिन्सिपल रकमेच्या. पण मी बँकेतून आल्यानंतर मी काय केलं, मी माझ्या फायनान्शियल प्लॅनरकडे गेलो आणि त्याला विचारलं की असा कुठला मार्ग आहे का की ज्याने आपण हे सोयीस्कर करू शकतो किंवा याला कोप करू शकतो. तर त्याने मला एक खूप छान आयडिया सांगितली की ज्याने मला 0 इंटरेस्ट पे करावं लागेल याच लोनचा. तर चला बघूयात कशा पद्धतीने आपण हे करू शकतो. तर माझ्या फायनान्शियल प्लॅनरने मला एक आयडिया सांगितली की तुमचा 24,500 रुपये हप्ता आहे EMIचा. तर तुम्ही असं कन्सिडर करा की तुमचा जो EMI आहे मंथली तो 27,000 रुपये आहे आणि ज्या तारखेला तुमचा EMI बँकेतून कट होणार आहे 24,500, त्याच तारखेला तुमची एक SIP चालू करा म्युच्युअल फंडमध्ये 2,500ची, म्हणजे तुमचे एकाच तारखेला 27,000 रुपये कट होतील. तर 2,500ची SIP तुम्ही चालू करा. 15% त्याचे ॲव्हरेज रिटर्न्स कन्सिडर करतात आणि तेवढीच टर्म तुम्ही ठेवा. 25 वर्षासाठीच तुम्ही 2,500ची SIP चालू करा आणि न चुकता ती भरा. तर असं केल्यानंतर जो रिझल्ट तुम्हाला येणार आहे, जो फायनान्शियल प्लॅन त्यांनी मला दाखवला, तो होता काही असा की टोटल अमाऊंट मी जी भरणार आहे ती 7,52,000 रुपये आहे आणि जी अमाऊंट मला मिळणार आहे 25 वर्षानंतर ती आहे 69,84,000. म्हणजे ह्या कंडिशनमध्ये मला पॉझिटिव्ह कंपाऊंडिंग भेटते आहे. मी टोटल रिटर्न जे जनरेट करतो आहे ते आहे 62,32,000 रुपये. म्हणजेच जर मी 25 लाखाचं लोन काढलं
आणि 24,500च्या ऐवजी 27,000 रुपये हप्ता आहे माझा असं कन्सिडर केलं तर माझं लोन जे आहे ते इंटरेस्ट फ्री होऊन जातं आहे. मला इंटरेस्ट भरण्याची गरजच नाही पडत आहे आणि त्याच्यापेक्षाही जास्ती मला अमाऊंट मिळतो आहे. तर हे करण्यासाठी मित्रांनो फक्त आपल्याला एकच करायचं आहे, आपल्या ई एम आयसोबत एक छोट्याशा रकमेची जवळजवळ आपल्या ई एम आयच्या 10% किंवा 15% रकमेची SIP चालू करायची आहे आणि 25 वर्षाच्या टेन्युअरसाठी तेवढेच दिवस म्हणजे जेवढे दिवस आपला ई एम आय आपण भरतो आहे तेवढे दिवस आपल्याला ती छोटीशी रकमेची SIP भरायची आहे. जर आपण अशा पद्धतीने गेलो तर आपण आपलं घर हे इंटरेस्ट फ्री घेऊ शकतो. लोन व्याज 0% व्याजाने आपण आपलं घर घेऊ शकतो अशा प्लॅननी जर आपण गेलो तर. आणि ऑन ॲन ॲव्हरेज आपल्याला आपल्या ई एम आयची जी रक्कम आहे त्याच्या 15% रकमेची SIP जर आपण सुरू करू शकलो किंवा 20% रकमेची SIP जर आपण सुरू करू शकलो तर खूप चांगलं होईल. तर या केसमध्ये मी 10% रकमेची SIP सुरू केलेली आहे. जर ही SIP मी 3,500 रुपयाची सुरू केलेली असती 25 वर्षासाठी तर माझी जी मॅच्युरिटी अमाऊंट असते ती 97,78,000 असते. म्हणजे जे मला टोटल रिटर्न्स मिळाले असते ते 87,25,000 मिळाले असते आणि या केसमध्ये माझं घर मला फ्री ऑफ कॉस्ट मिळालं असतं. कारण की मी जे रक्कम लोन घेतलं आहे जे प्रिन्सिपल अमाऊंट आहे त्यालाही क्रॉस करून मी पूर्णपणे पुढं निघून गेलेलो आहे. तर जर मी माझा फक्त ई एम आय 24,500च्या ऐवजी 27,000 रुपये 27 नाही 28,000 रुपये भरतो आहे तर मला माझं घर फ्री ऑफ कॉस्ट जातं आहे. तर अशा पद्धतीने आपण फायनान्शियल प्लॅन जर व्यवस्थित केला आणि त्यानुसार जर गेलो तर आपल्याला खूप जास्ती फायदा होऊ शकतो. फक्त इथे गरज कशाची आहे आपल्याला तर ती आहे पेशन्सची आणि कन्सिस्टन्सीची. तुम्हाला SIPचा कुठलाही इन्स्टॉलमेंट चुकवायचा नाही आहे.